बँक ऑफ बडोदा शाखेत चोरी करतो प्रयत्न अपयशी। कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या अंकोला तालुक्यात सुंकसाळ गावात असलेल्या बँक ऑफ बडोदा शाखेत चोरी करतो प्रयत्न अपयशी झाली घटना उघडकीस आली। राष्ट्रीय महामार्ग 52 लागत असलेल्या बँकेच्या फाटली बाजून शौचालयाच्या वंटीक शेद कन भितर विचार प्रयत्न केलो। नंतर स्ट्रॉंग रूमाची वणद फोडच्याक अपयश आयल्यानंतर चोर थिंच्यान पळून गेले। या कारणान स्थानिक नागरिक आणि बँक कर्मचाऱ्यांमध्ये भयाचे वातावरण तयार झाला। या घटनेची खबर मिळताच अंकोला CPI चंद्रशेखर मठपती आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळात दाखल जाऊन पळवणी केली। घटनास्थळाचेर 15 पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी नियुक्त करून पुढील तपास सुरू केला। CCTV फुटेजची तपासणी सुरू असा। या प्रकरणाचो तपास अंकोला पोलीस करते असून बग्गीत चोराक शोधून काढतले असो विश्वास पोलिसांनी व्यक्त केला। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। भद्रकाली देवी आणि परिवार देवतांचो अवलहब सण भक्तिभावान साजरो। कारवार गोकर्ण हिंगा भद्रकाली देवी आणि परिवार देवतांचो अवलहब सण आयतवार दिवसाक सांजेर भक्तिभावान साजरो केलो। भद्रकाली देवीची कलश मिरवणूक देवीच्या मंदिरातल्यान सुरू जाऊन महाबळेश्वर मंदिरात गेली आणि परत भद्रकाली मंदिरात दाखल झाली। नंतर देवीची विधिवत पूजा नैवेद्य आणि महामंगलारती केली। नंतर भक्ताक प्रसाद स्वरूपात फव्याचे वाटप केले। दर वर्षाक शेतकऱ्याखिंच्यान नव्या भातापासून तयार केली खवे ग्रामदेवी आणि परिवार देवताक अर्पण करून येवच्या वर्षाक पीक भरघोस येवो आणि गावचे कल्याण जावो अशी प्रार्थना करतात। ह्या परंपरेप्रमाणे ह्या वर्षात सुद्धा हो कार्यक्रम पार पडलो। या वेळार भाविक मोठ्या संख्येन हजर आशिल्ले। बेडती अघनाशिनी न्हंय वळवच्या प्रकल्पाच्या विरोधात शिरसीत भव्य जनसमावेश। कारवार पर्यावरणपूरक विकासूच आमगेल्या जिल्ह्यासाठी आवश्यक असून निसर्गविरोधी कसली बी योजना स्वीकारची ना असे प्रतिपादन स्वर्णवल्ली मठाचे श्रीमद श्री गंगाधरेंद्र स्वामीजी हेमी केले। जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी बेडती अघनाशिनी न्हंय वळवच्या प्रकल्पाविरोधात या आंदोलनात एकजूट दाखवली। इतलेच न्ही तर भविष्यात निवडणुकाचे बहिष्कार घालतो निर्णय घेवचो पडतलो असो इशारो दिलो।
शिरसी शहरातल्या MM कला आणि विज्ञान महाविद्यालयाच्या आवारात झालेल्या भव्य जनसमावेशात तेमी उलयताले. स्वामीजीन सांगले की ईश्वर निर्मित या न्हंयेक आमी देवतेच्या रूपात पळयतात. या कारणान तेमकां मुक्तपणे व्हांवच्याक स्वातंत्र्य दिवूंक जाय. न्हंयेक बी जगचो अधिकार आसा असो कायदेशीर निर्णय जावूं जाय. या जनसमावेशात आमदार भीमण्णा हेमी कसल्याय परिस्थितीत हो प्रकल्प जावूं दिवचे ना अशी ठाम भूमिका मांडली. मंत्री मंकाळ वैद्य हेमी अशा अवैज्ञानिक आणि पर्यावरण विरोधी योजना जिल्ह्याचेर लादू जायना अशें स्पष्ट मत व्यक्त केले. तर खासदार तागेरी हेमी सांगले की आमकां आमगेली भूमिका मांडू येता, मात्र स्वामीजी समोर अनावश्यक वाद निर्माण करचे बरोबर न्ही अशें सांगून संयम राखचे आवाहन केले. या भव्य जनसमावेशात 15,000पेक्षा अधिक नागरिकांनी सहभाग घेतलो. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळात सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. रामनगर हिंगा पादुका दर्शन सोहळ्याचे आयोजन. कारवार. रामनगर हिंगा जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीगिधाम महाराष्ट्र हांचे परमपूज्य रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज तसेच तेमगेले उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज हेमगेल्या पावन सानिध्यात पादुका दर्शन सोहळ्याचे आयोजन जातले. हो धार्मिक सोहळो मंगळवार दिनांक 20 जानेवारी 2026 सकाळी 10 वाजता श्री रामलिंग देवस्थान मैदान रामनगर तालुका जोयडा हिंगा जावचे आसा. या कार्यक्रमाचे आयोजन रामानंद संप्रदाय उत्तर कन्नड पूर्व जिल्हा समिती तालुका जोयडा रामनगर हेमगेल वतीन केल्ले आसा. रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज हेमी समाज प्रबोधन आणि मानवतावादी विचारासाठी प्रसिद्ध असून तुम्ही जगा दुसऱ्याक जगया हो तेमगेलो संदेश समाजात सौहार्द आणि सद्भावना निर्माण करता. या सोहळ्याच्या निमित्तान भाविकांक आध्यात्मिक लाभ मेळटलो. या पादुका दर्शन सोहळ्याक जास्तीत जास्त भाविकांन हजर रावन दर्शन आणि आशीर्वादाचो लाभ घेवचो असे आवाहन आयोजकांनी केला. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.